गाईज आजच्या व्हिडिओमध्ये आपण 10 ते 12 मिनिटाची फक्त इंग्लिश स्पीकिंगची प्रॅक्टिस करणार आहोत। प्रॅक्टिस कशी करायची तुम्ही अगोदरचे व्हिडिओ बघितले असेल तर तुम्हाला माहित असेल। या 15 मिनिटांमध्ये तुमचे किती सेंटेन्स बरोबर येत आहात किंवा किती सेंटेन्स तुम्ही बरोबर बोलू शकतात हे मला तुम्हाला कमेंट करायचं आहे। गाईज व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा आणि तुमच्या इंग्लिश स्पीकिंगसाठी हा व्हिडिओ नक्कीच हेल्पफुल राहणार आहे। लेट्स स्टार्ट आवर टुडेज लेसन। तिथे कोणी आहे का? Is there anyone? Is there anyone? तिथे कोणी नाही। There is no one. There is no one. नीट बघ। Look carefully. Look carefully. तुला कसं माहित? How do you know? How do you know? देवाला प्रार्थना कर। Pray to God. Pray to God. दिखावा करू नकोस। Don't show off. Don't show off. गाईज या व्हिडिओमध्ये पहिल्यांदा जे स्टार्टिंगचे सेंटेन्स असतील काही सेंटेन्स इझी असतील, जसं टाइम वाढत जाईल तसतसे सेंटेन्स थोडीशी हार्ड घेतली जातील। तेव्हा तुम्ही चांगल्या प्रकारे सेंटेन्स विचार करू तेव्हा तुम्ही ते आन्सर करण्याचा प्रयत्न करा। नाही आलं तर माझ्यासोबत मोठ्याने बोलायचे आहेत। क्लियर? असं काही नाही। नथिंग लाईक दॅट. नथिंग लाईक दॅट. समजण्याचा प्रयत्न कर। ट्राय टू अंडरस्टँड. ट्राय टू अंडरस्टँड. सोड किंवा हे सोड। लीव इट. लीव इट. इटच्या जागी तुम्ही धिसचा सुद्धा यूज करू शकता। माझ्याशी बोल। टॉक टू मी. टॉक टू मी. मला चांगलं वाटतं। आय फील गुड. आय फील गुड. आत ये. गेट इन. गेट इन. बाहेर जा। गेट आउट. गेट आउट. माझ्यापासून दूर रहा। स्टे अवे फ्रॉम मी. स्टे अवे फ्रॉम मी. संपर्कात रहा। स्टे इन टच. स्टे इन टच. येथेच थांब। स्टॉप हिअर. स्टॉप हिअर. दुसरा घे। हॅव अनदर वन. हॅव अनदर वन. मला उद्या फोन कर। कॉल मी टुमॉरो. कॉल मी टुमॉरो. गाईज अशा प्रकारे तुम्हाला माझ्यासोबत प्रॅक्टिस करायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब जरूर करा। आणि गाईज इंस्टाग्राम, टेलिग्राम, फेसबुकवर फॉलो नसेल केलं तिथे सुद्धा फॉलो करा। आणि आपलं गुगल प्ले स्टोअरवरती जे ॲप आहे #इंग्लिश विथ नेहा ते जर तुम्ही डाउनलोड नसेल केलं ते सुद्धा डाउनलोड करा। तिथे खूप सारे पेड कोर्सेस आहेत, ते घेऊन तुम्ही चांगल्या प्रकारे इंग्रजी बोलायला शिकू शकता। समजून घे. प्लीज अंडरस्टँड. प्लीज अंडरस्टँड. कार मध्ये ये. गेट इन द कार. गेट इन द कार. ग्लास उचल. पिक अप द ग्लास. पिक अप द ग्लास. फोन उचल. पिक अप द फोन. पिक अप द फोन. बोलणं बंद कर. स्टॉप स्पीकिंग. स्टॉप स्पीकिंग. भांडी घास. डू द डिशेस. डू द डिशेस. गाडीत चढ. गेट ऑन द बस. गेट ऑन द बस. मी आत येऊ शकतो का? मे आय कम इन. मे आय कम इन. गंमत करू नकोस. Stop kidding. Stop kidding.
बाहेर खेळ. प्ले आउटसाइड. प्ले आउटसाइड. मला घरी सोड. ड्रॉप मी होम. ड्रॉप मी होम. वेळ वाया घालू नकोस. डोंट वेस्ट टाइम. डोंट वेस्ट टाइम. त्याचा पाठलाग कर. फॉलो हिम. फॉलो हिम. तू कुठे राहतो? वेअर डू यू लिव्ह. वेअर डू यू लिव्ह. कल्पना कर. जस्ट इमॅजिन. जस्ट इमॅजिन. मला माहित नाही. आय डोंट नो. आय डोंट नो. मी चालू शकत नाही. आय कांट वॉक. आय कांट वॉक. मला असं नाही म्हणायचंय. आय डोंट मीन इट. आय डोंट मीन इट. मला दोन्ही आवडतात. आय लाईक बोथ. आय लाईक बोथ. हे खरं आहे का? इज इट ट्रू. इज इट ट्रू. काही बोल. से समथिंग. से समथिंग. हे तोड. ब्रेक इट. ब्रेक इट. तो आज जेवला नाही. He hasn't had food today. He hasn't had food today. तो चापलुसी करत नाही. तो खुशामत करत नाही. He doesn't flatter. He doesn't flatter. गाईज आता थोडी सेंटेन्स मोठी घेत आहे. जर ही सेंटेन्स नाही आली तर परत तिथेच व्हिडिओ पॉज करायचा आहे आणि परत तो सेंटेन्स नीट बघायचा आहे आणि तुम्हाला मोठ्यानं बोलायचं आहे माझ्यासोबत, जेणेकरून तुम्हाला चांगली प्रॅक्टिस होईल आणि परत जेव्हा हा व्हिडिओ बघाल आणि ही प्रॅक्टिस कराल त्यावेळेस तुम्हाला ही सेंटेन्स चांगल्या प्रकारे बोलता येतील. तू मला फोन का नाही केला? Why didn't you call me? Why didn't you call me? यामुळे काही फरक पडणार नाही. It won't make any difference. It won't make any difference. मी कधी पैसे उधार देत नाही. I never lend money. I never lend money. मला ताप आहे. I am down with fever. I am down with fever. गाईज काही सेंटेन्स असतात, एक सेंटेन्स खूप प्रकारे बोलले जातं. मी फक्त त्यातला एक प्रकार सांगत आहे. तुम्ही जे सेंटेन्स बोलत असाल ते सुद्धा करेक्ट असू शकतं. जर तुम्हाला थोडाही डाऊट असेल तर ते तुमचं सेंटेन्स मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. बरोबर आहे की नाही हे तुम्हाला मी कमेंटमध्ये सांगेन. तू काही कामाचा नाही. You are not worth a penny. You are not worth a penny. तू एवढा चिडचिड का करत आहेस? Why are you so short tempered? Why are you so short tempered? तू मला जवळजवळ हैराण केले. You almost startled me. You almost startled me. मी उशिरा आल्याबद्दल माफी मागतो. I apologize for being late. I apologize for being late. मी तर फक्त गमतीत म्हणालो होतो. I just mean it as a joke. I just mean it as a joke. त्याचं पण कोणीही नव्हतं. Nobody was his either. Nobody was his either. त्याचं कोणीही नव्हतं किंवा त्याचं पण कोणीही नव्हतं. कसंही सेंटेन्स असलं तरी याचं आन्सर हेच येणार आहे. मला हे आधीच माहित होतं. I have already know it. I have already know it. शिकत रहा.
कीप लर्निंग, कीप लर्निंग. हा माझा चांगलेपणा आहे. इट इज माय डिसेन्सी, इट इज माय डिसेन्सी. त्याची कार खराब झाली. देअर कार ब्रोकन डाऊन, देअर कार ब्रोकन डाऊन. तो आता आलाच आहे, तो आता आलाच आहे. He had just arrived, he had just arrived. तुझी चूक मान्य कर. Admit your fault, admit your fault. मी त्याचं काय बिघडवलं आहे? What wrong have I done to him? What wrong have I done to him? माझा दिवस खराब करू नकोस. Don't ruin my day, don't ruin my day. मला चहा प्यावासा वाटतोय. I feel like having tea, I feel like having tea. तू मला अंधारात ठेवलंस. You kept me in the dark, you kept me in the dark. बस गच्च भरली आहे. The bus is jam packed, the bus is jam packed. खबरदार असं केलं तर. Dare not to do that, dare not to do that. दिसत नाही का? Are you weak of sight? Are you weak of sight? तू किती बदलला आहेस. How much you have changed, how much you have changed. तो त्याच्या मनाचं करतो. He has his own ways, he has his own ways. वेडा झालास का? Have you gone nuts? Have you gone nuts? गाईज इथे तुम्ही have you gone mad असंही बोलू शकता किंवा nuts एखादा mad आपण नेहमी यूज करतो म्हणून वेगळा आपल्याला वर्ड घ्यायचा म्हणून मी इथे nuts घेतलेला आहे. nutsच्या जागी तुम्ही mad सुद्धा किंवा crazy सुद्धा घेऊ शकता. क्लिअर?